हॅलो, वेलकम टू माय चॅनल स्टडी बेस्ट. तर आज आपण बघणार आहे फर्स्ट टर्म एक्झामिनेशन प्रथम सत्र परीक्षा फॉर सब्जेक्ट भूगोल. तर ऑलरेडी मी सब्जेक्ट मॅथ 1, मॅथ 2, सायन्स 1, सायन्स 2, इंग्लिश, मराठी अँड हिस्ट्री आणि सिविक्स यावर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जे क्वेश्चन पेपर आहे, जे प्रॅक्टिस पेपर आहे ते ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भूगोल या विषयाचा प्रॅक्टिस पेपर जो फर्स्ट टर्म एक्झामिनेशनसाठी तुम्हाला युजफुल ठरणार आहे तो बघणार आहोत. तर व्हिडिओ स्टार्ट करूया.